एक मिनिट बस अजून. घाबरले का काय करतो कुठला जीव का सागर आता हे चालू केलं का बाहेर निघाला बघा ना तर काय निघायचं. तिकडे पाण्याचं मशीन चालू नाही ते ट्रॅक्टर तिकडे कुठं तंबाखू कशाला येतो. हो तिथे यार घर नाही चालू असं गोडा लावायचा.
झालं 1 मिनिटाचं होतं बघ.
लाईट अशी कर ना म्हणा त्याला.
जोर देऊ द्या